नमस्कार. टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. उपास म्हटला की तोंडाला पाणी सुटणार हे ठरलेलंच. आणि त्यात जर चमचमीत बटाटे वडे असतील तर. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत खास उपासासाठी चमचमीत बटाटे वडे. काजू, किशमिश, शेंगदाण्याचा कूट आणि शिंगाड्याच्या पिठाने बनवलेले. तुमचा उपवास आणि माझी रेसिपी हे दोन्ही मस्त जमणार आहे हे नक्कीच. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी सुरुवात करूया बटाट्यांनी. इथे 4 बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतली आहेत. इथे एक मोठ्या मंडळींची गोष्ट आठवली. ते म्हणायचे बटाटा आपल्या भारतात 17व्या शतकात आला आणि तो इतका लोकप्रिय झाला आहे की उपासाच्याही पदार्थात मुख्य घटक बनला आहे. आता हे बटाटे मस्तपैकी मॅश करून घेऊया. आणि हो, मॅश करताना मनातल्या गोष्टीही मॅश करायच्या असतात, म्हणजेच उपासाच्या वेळी लागणारं संयम. बटाटे मस्त मॅश करून झाल्यावर त्याच्यात 1/3 कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाणे हे उपासातले प्रोटीन असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी शेंगदाणे खाल्ल्यावर काही जण मला विचारतात, काय गो तुझं पोट खळबळत नाही का उपासात? आणि मग मी सांगते, नाही हो, शेंगदाण्याने पोट शांत राहतं आणि मन देखील. आणि मी तर सांगेन शेंगदाणे म्हणजे फास्टिंग सुपरफूडच म्हणता येईल. त्यानंतर यात इथे मी 4 ते 5 मिरच्या आणि 1 इंच आलं मिक्सरमध्ये वाटून घेतलंय, ते घालूया. 1 चमचा काळं मिरी पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ. इथे मी सेंधव मीठ वापरलंय. 1 चमचा साखर, अर्धा चमचा लिंबाचा रस, 2 चमचे काजूचे तुकडे, 2 चमचे किशमिश. काजू आणि किशमिश उपासात एनर्जी मिळवायला फार उपयोगी पडतात. तुम्हाला माहिती आहे का, उपासाच्या काळात आपण केवळ आत्मसंयम साधत नाही तर आपल्या शरीराला थोडंसं रिफ्रेश करत असतो. त्यात थोडीशी कोथिंबीर घालून हे सगळं मिश्रण मस्त एकत्र करून मिक्स करून घेऊया. आणि हो, उपासाचा आणखी एक फायदा म्हणजे वजन कमी होतं. पण वड्यांच्या घासानं तो फायदा फक्त थोडे तासच टिकतो. सगळं मिश्रण मस्त एकत्र करून झालंय. त्याचे आता लिंबाच्या आकारा एवढे गोळे करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे गोळे करू शकता. तुमच्यासोबत आणखी एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. तुम्हाला माहिती आहे का, उपासामुळे शरीरात मेटाबॉलिझम सुधारतो. जुन्या पेशींची सफाई होते आणि नवीन पेशी तयार होतात. म्हणजेच उपास हा केवळ धार्मिक कारणासाठी नाही तर शरीर सुद्धा शुद्ध होतं. तुम्ही पाहू शकता, मी सगळ्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत. आता आपण पाहूया उपासाच्या वड्यातील महत्त्वाचा घटक, ते म्हणजे शिंगाड्याचं पीठ. इथे 1 कप शिंगाड्याचं पीठ घेतलंय. तुम्ही या ठिकाणी राजगिरा पीठ सुद्धा वापरू शकता, पण शिंगाड्याचं पीठ वापरल्याने रिझल्ट खूप छान मिळतो. याच्यात आता 1 चमचा काळं मिरी, चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊया. शिंगाड्याचं पीठ म्हणजे काय, उपासाचा जुना साथीदार. कॅल्शियम, आयर्न, फायबर सगळंच एकत्र. म्हणजे एक प्रकारे शिंगाड्याचं पीठ तुम्हाला सशक्त ठेवतं. मला आठवतं एकदा कोणीतरी म्हणालं होतं, शिंगाड्याचं पीठ म्हणजे उपासातलं हळदीचं दूध, शरीरासाठी तितकंच चांगलं. हे बॅटर बनवायला मला अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागले. हे बघा, अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. वडेही तयार आहेत आणि बॅटरही तयार आहे. बॅटरमध्ये वडे घोळून घेऊन कढईतलं तेल तापलं की वडे तळायला सुरुवात करूया. आणि हो, तेल गरम आहे का हे बघायला विसरू नका, नाहीतर तळताना वडे म्हणतील, अरे बापरे, तेल तर थंडच आहे. वडे तळताना मंद आचेवर तळा, म्हणजे वडे मस्त खुसखुशीत आणि सोनेरी रंगाचे होतील. आणि उपासाचे बटाटे वडे बनवताना तुम्ही कोणत्या साहित्याचा वापर करून बटाटे वडे बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजेच दुसऱ्या वेळेस मीही तुमच्याप्रमाणेच बटाटे वडे करून बघेन. हे बघा, वडे तळून झालेत. अशीच दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊया. वडे तळायला टाकले की त्याचा फास्टिंग मोड सुरू होतो. बाहेरून खुसखुशीत, आतून मऊ मऊ. घरातले तर वाटच बघत होते, सगळे वडे कधी तळून होतात आणि मी वड्यांचा फोटो कधी काढते, म्हणजे आम्ही वडे फस्त करायला मोकळे. म्हणूनच म्हणतात, जो संयम साधतो तोच खुसखुशीत वड्यांचा पहिला घास घेतो. सगळे वडे तळून झालेत. आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे चटणी. वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी बनवून घेऊया. इथे मी 1 कप थंड दही घेतलंय. त्यात अर्धा चमचा काळं मिरी, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे साखर, थोडंसं मीठ घालून हे सगळं मिक्स करून घेऊया. दह्याची चटणी तयार आहे.
हे वडे बाहेरून मस्त क्रिस्पी झालेत, तुम्ही पाहू शकता, आणि आतून मस्त सॉफ्ट. उपासाचे बटाटे वडे बनून तयार आहेत. नक्की करून पहा आणि वड्यांचा आस्वाद घ्या. आपले उपासाचे बटाटे वडे बनून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.